वे वै वो वौ वम वहा. आता पुन्हा एकदा म्हणूया. व वा वी वी वू वू वे वै वो वौ वम वहा. आता पटापट बोलूया. व वा वी वी वू वू वे वै वो वौ वम वहा. पुढील अक्षर शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. डुग्गू टीव्हीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास शेअर आणि लाईक करा.